कोपरगावात स्वप्न एक ध्येय या चित्रपटाचे चित्रीकरण. कोपरगावातील मुर्शदपूर या गावात स्वप्न एक ध्येय या चित्रपटाचे चित्रीकरण नुकतेच पार पडले आहे. हा लघुपट असलेला चित्रपट असून एका तरुणाचे आर्मीत दाखल होण्याचे स्वप्न दाखविण्यात आले आहे. दिनांक 3 ऑगस्ट 2022 रोजी या चित्रपटाचा चित्रीकरणास सुरुवात झाली होती. या चित्रपटाचे निर्माता गणेश रणसूर, सहनिर्माता रवींद्र जगताप, दिग्दर्शक आनंद महिरे, कॅमेरामन नानाभाऊ ऐरे, असिस्टंट डायरेक्टर अमोल पानसरे असून लवकरच प्रेक्षकांसाठी या चित्रपटाचे सादरीकरण होणार आहे. मुर्शदपूर गावातील नागरिकांनी या चित्रपटाच्या चित्रीकरणास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. सत्य एक्सप्रेस न्यूजसाठी रवींद्र जगताप, कोपरगाव. मी मुर्शदपूर या गावामध्ये एक शॉर्ट फिल्म बनवतो, लघुपट स्वप्न एक ध्येय. माझं एक असं उद्दिष्ट आहे का चला मी सर्व मुलांच्या तोंडातनं ऐकलं होतं का मी मोठं झाल्यावर हे बनल ते बनल. एक मी माझ्या मुलाच्या तोंडातनं ऐकलं का मला मोठं झाल्यावर मला आर्मी बनायचं स्वप्न आहे. मग मी असं ते डोक्यात उद्दिष्ट घेतलं, त्याचं एक ध्येय केलं का भाऊ जर मुलांचं असं स्वप्न आहे बा का मी आर्मीत बनू शकतो, मग मी तो लहानपणी त्या मुलांचं ते भवितव्य का मी ते मोठ्या होऊन घडू शकत नाही. मला एक अशी कल्पना डोक्यात आली आणि मी स्वतः असं करण्याचं ठरवलं का माझ्याबरोबर कॅमेरामन नानाभाऊ ऐरे असतील, दिग्दर्शक आनंद सर असतील, संगीतकार पण आहे, ते मस्त छानपैकी तबला वाजवतात. आणि मी असं ठरवलं, ध्येय केलं का बाबा मी हा चित्रपट बनवून काहीतरी मार्केटमध्ये मी माझं वेगळं वर्चस्व तयार करू शकतो. बस एवढीच माझी इच्छा आहे, बाकी याच्यावरचं काहीच नाही. नमस्कार. कोपरगाव तालुका मुर्शदपूर या गावात आज लघु चित्रपटाचं शूटिंग आम्ही करत आहोत. याआधी आम्ही बरेचसे लघुपट बनवलेत. दीड दिवस शाळा, वृद्धाश्रम, पैशाचा पाऊस, भानू भांगाऱ्या, वर्दळ, कासरा आणि सरप्राईज असे नावाचे भरपूर आम्ही चित्रपट केले. पण हा एक लहान मुलांना घेऊन चित्रपट बनवण्याचं उद्दिष्ट एकच की आपल्या देशाबद्दल लहान मुलांच्या मनात प्रेम हे जागं झालं पाहिजे. शाळेमध्ये पण मुलांना शिकवलं जातं की तू मोठं होऊन काय होणार. कोणी म्हणतं मी डॉक्टर होणार, कोणी म्हणतं मी वकील होणार, तर काही मुलं म्हणतात की मी मोठं होऊन आर्मीमध्ये जाईल आणि माझ्या देशाची सेवा करेल. तर हे त्या प्रत्येक मुलांचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून आम्ही त्या उद्देशातून इथे शूटिंग घेतलेली आहे. आणि मुर्शदपूर गावाच्या ग्रामस्थांनी आम्हाला छानसं मार्गदर्शन केलं आणि सपोर्ट केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि बस, धन्यवाद. नमस्कार, मी नाना ऐरे. मी या लघुपटात कॅमेरामन म्हणून काम करत आहे. आणि यापूर्वी पण मी भरपूर कॅमेरामनचं काम फिल्ममध्ये केलेलं आहे. शॉर्ट फिल्म केलेले आहे, लघु चित्रपट केलेले, त्यानंतर गाणे केलेले. तर गाणे एका दिवसामध्ये आम्ही 3-3, 4-4 गाणे एका दिवसात एक गाणे केलेले. काही गाण्यांना 8 दिवस लागलेले, तर काही गाण्यांना 2 दिवस लागलेले. आता ह्या ज्या गावात मुर्शदपूर हे गाव ना, या गावामध्ये शूटिंग करतो तर इथं हे स्वप्न एक ध्येय हे लहान मुलांचं याच्यावरती आहे. शाळेमध्ये शिकवलं जातं, कोणी वकील होतं, कोणी डॉक्टर होतं. पण ह्या पिक्चरमध्ये, या शॉर्ट फिल्ममध्ये त्या मुलाचं स्वप्न आहे की मला आर्मीमध्ये जायचं आहे. आणि शेवट त्याचा तो जो मोठा होईल तो आर्मीमधून खरंच तो येईल, तो देश सेवेसाठी त्याला त्याचं स्वप्न आहे. एवढं बोलतो आणि संपतो. आपलं एक ध्येय आहे. हे मुर्शदपूर गावात आमच्या पहिल्यांदाच ही फिल्म बनत आहे. तर हे लहान मुलांसाठी एक आदर्श म्हणून आहे. तेव्हा ह्या पिक्चरसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला बी आमच्या गावामध्ये पाटलाचा रोल करण्यात चा जो रोल मिळाला आहे त्याबद्दल मी आपले डायरेक्टर गणेशराव असतील, आपले आनंद सर असतील, यांचे मी अभिनंदन करतो. आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.